नमस्कार, कुक विथ योगिता मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। आज आपण चिकन किमा बनवणार आहोत। त्यासाठी साहित्य: 700 ग्राम चिकन किमा, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, 1 वाटी टोमॅटो प्युरी, पाऊण वाटी तेल, 1.5 चमचा बटर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर 1 वाटी, लाल आणि हिरवी मिरच्यांचे तुकडे, 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद। कढईमध्ये तेल टाकून घेऊ आता आपण। कांदा टाकून घेऊ। परतून घेऊ चांगला आपण कांद्याला आता। कांदा परतून झालेला आहे। आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आता याच्यामध्ये। थोडीशी परतून घेऊ। टोमॅटो पेस्ट टाकून आपण परतून घेऊ। मिरचीचे तुकडे टाकून घेऊ आता आपण। मसाले टाकून घेऊ आता। मीठ टाकून परतून घेऊ। मसाले परतून झालेले आहेत आपले। आपण चिकन किमा टाकून घेऊ आता। दोन मिनिटं परतून घेऊ आपण। परतून झालेलं आहे। आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये। मिक्स करून घेऊ। सात ते 8 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊ आता आपण याला। सात ते 8 मिनिटं झालेले आहेत। आपण बघूया। शिजलेला आहे आपला चिकन किमा। आपण त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून घेऊ आता। कोथिंबीर टाकून घेऊ। मिक्स करून घेऊ आता चांगला आपण। बटर टाकून घेऊ आता आपण। दोन मिनिटं वाफ काढू आता परत। आता आपण झाकण काढून घेऊ। एकदा मिक्स करून घेऊ परत। डिशमध्ये काढून घेते मी आता। चिकन किमा आपल्या घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार झाला आहे। चवीला तर अप्रतिम लागतो। तुम्ही एकदा नक्की करून पहा। तुम्हीही करून पहा। तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अजून व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।